बागुलबुवा हॉस्पिटल. माझ्या आजीला लास्ट स्टेजचा कॅन्सर होता. ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. हॉस्पिटलमध्ये ती शेवटच्या घटका मोजत होती. पण त्या शेवटच्या क्षणी ती थोडीशी विचित्रच बोलू लागली. जणू तिला कसले तरी भास होत असावेत. तिथे मी, माझी फॅमिली आणि नर्स असे 5 जण तिच्या बाजूलाच उभे होतो. आजी अचानकच आमच्याकडे पाहत आम्हाला मोजू लागली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. मला निरोप द्यायला तुम्ही 12 जण आला आहात? आजीचं हे बोलणं ऐकून आम्ही चक्रावूनच गेलो. ही अशी काय बोलत आहे? आजी आजी आम्ही 4घेच तर इथे आहोत. 1 मिनिट, जरा माझ्यासोबत या, असं म्हणत तिथे उभी असलेली नर्स मला त्या खोलीतून बाहेर एका कोपऱ्यात घेऊन गेली. तुम्ही यावर कितपत विश्वास ठेवता हे मला माहीत नाही, पण इथे मी अशा अनेक पेशंटना पाहिलं आहे. शेवटच्या क्षणी त्यांनाही अशी अनेक माणसं दिसली होती. विशेष म्हणजे ती सर्व त्यांच्या ओळखीचीच असतात. जणू त्यांना त्यांच्या सोबत न्यायला त्यांचे पूर्वजच आले असावे. मी एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून कामाला होते. तिथे प्रत्येक स्टाफना एक विशेष काम सोपवलेलं असतं. आमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंटना ॲडमिट करण्यासाठी बऱ्याच सिंगल रूम होत्या. त्यातील 20% खोल्या ह्या ट्रस्टीमार्फत चालवल्या जात होत्या. म्हणजे त्या खोल्यांतील बेडचे चार्जेस हे खूपच कमी होते. या सर्व खोल्यांमध्ये पेशंटच्या बेड शेजारीच एक इमर्जन्सी बटन होतं. त्या सर्वांचं कनेक्शन खाली एका रूममध्ये जोडलं होतं. म्हणजे अमुक एका रूममधून पेशंटने बेल वाजवली तर खाली त्या नंबरच्या पुढे असलेली लाईट पेटायची. मी ठरलेले काही तास हे तिथेच असायची. त्यावेळी हॉस्पिटलमधल्या प्रायव्हेट खोल्यांमध्ये 5च पेशंट ॲडमिट होते. इतर बरेचसे हे खाली जनरल वॉर्डमध्ये होते. प्रायव्हेट वॉर्डमध्ये एक आजोबा बरेच महिने ॲडमिट होते. त्यांना बऱ्याच आजारांनी ग्रासलं होतं. त्यामुळे ते अंथरुणाला खिळले होते. त्यांना उठता बसता काहीच येत नव्हतं. अन्नही सलाईन आणि नळीतून दिलं जायचं. याहीपेक्षा त्यांचं जवळचं तिथे कोणीच नसायचं. त्यांचे कोणी नातेवाईक आहेत की नाही मला हेही माहीत नव्हतं, कारण एवढ्या महिन्यात त्यांना भेटायला कोणीच आलं नव्हतं. त्यांची बरीच शुश्रूषाही मीच करत होते. एके दिवशी मी खाली पेशंटच्या फाईल डॉक्टरांना दाखवायच्या म्हणून क्रमाने लावून ठेवत होते. तेवढ्यात बेल वाजली. मी तिथली लाईट पाहिली तर ते आजोबा ज्या खोलीत ॲडमिट होते त्याच खोलीतून बेल आली होती. मी पटापट चालत वर त्यांच्या खोलीच्या दिशेने गेले. आश्चर्य या गोष्टीचं होतं की एवढ्या दिवसांत त्यांनी कधीच बेल केली नव्हती. मी त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडला. खोलीत संपूर्ण अंधार होता. ते झोपूनच असल्याने तिथली लाईट बंदच असे. मी खोलीतील लाईट चालू केली. तोच तिथला पडदा जोरात हल्ला गेला. जणू एखादी व्यक्तीच तिथून गेली असावी. मी आजोबांकडे गेले. त्यांना हाका मारू लागले. आजोबा, खोलीची बेल तुम्हीच केली होती का? असं म्हणत मी आजोबांचा हात पकडला तर तो गार पडला होता. मी त्यांची नाडी चेक केली तर ती बंद पडली होती. मी धावत खाली डॉक्टरांना बोलवायला गेले. तोच तिथे पुन्हा एकदा बेलचा आवाज आला. त्याहीपेक्षा ती बेल पुन्हा एकदा आजोबांच्याच खोलीतून वाजली होती. यावेळी मी डॉक्टरांना सोबतच घेऊन गेले तर त्यांनी ते मृत असल्याचं सांगितलं. हे ऐकून माझे हातपायच गार पडले. त्यांच्या आसपासच्या खोलीतही कोणीच पेशंट नव्हता जो त्यांच्या खोलीत जाऊन बेल करू शकेल. शिवाय त्यांच्या खोलीत प्रवेश करताच तो हल्लेला पडदा बरंच काही सांगून गेला होता. तेव्हा तर मी खूपच घाबरले होते. पण आता हेच आठवलं तर असं वाटतं की त्यांच्याजवळ त्यांचं कोणीच नव्हतं. मीच त्यांना त्यांच्या शेवटच्या काळात सर्वात जवळची होते. कदाचित शेवटच्या क्षणी त्यांना मला भेटूनच या जगाचा निरोप घ्यायचा होता असेल. हा अनुभव मला माझ्या एका मित्राने म्हणजेच एका डॉक्टरने सांगितला होता. तो नवीनच एका हॉस्पिटलमध्ये कामाला लागला होता. तो एकदा असाच त्याच्या केबिनमध्ये बसला होता. त्यावेळी एक नर्स तिथे आली. बोलता बोलता ती एका विचित्र विषयावर त्याच्याशी बोलली. डॉक्टर, तुमच्या केबिनमधून ती जी शेवटची खोली दिसते आहे ना, तिथे पेशंटना खूप विचित्र
आणि भयानक अनुभव आले आहेत. तिथे जो कोणी ऍडमिट होतो त्याला तिथे एक लहान मुलगी फिरताना दिसते. हे ऐकून डॉक्टर हसायला लागला आणि त्याने तो विषयच बदलला. बरेच दिवस होऊन गेले. डॉक्टरांच्या केबिनच्या समोरच असल्याने प्रत्येक सेकंदाला ती खोली डॉक्टरांच्या नजरेस पडू लागली. दूरवर असलेल्या त्या रूममध्ये एक वेगळीच गूढ शांतता जाणवायची. एके दिवशी तिथे एक नवीन पेशंट ऍडमिट झाला. साधारण संध्याकाळची वेळ होती. त्या खोलीत येऊन त्याला काही तासच झाले असतील. तो अचानकच जोरजोरात ओरडू लागला. डॉक्टर धावत तिथे गेले. डॉक्टर त्याला विचारू लागले, काय झालं, का ओरडतो आहेस, काही त्रास होतोय का तुला? डॉक्टर, तिथून एक लहान मुलगी मला जाताना दिसली, पण तिला तिचे डोळेच नव्हते, त्या जागी नुसती खोबणं होती. हे ऐकताच माझा मित्र इतका घाबरला की त्याने ते हॉस्पिटल दुसऱ्याच दिवशी सोडून दिलं. हॉस्पिटल बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.